शिवसेनेचा ढाण्या वाघ वैभव नाईक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्रीयुत संजय पडते, जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत अमरसेन सावंत, उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत राजन नाईक, कुडा तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत बबन बोबाठे, कुडा तालुका संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत संतोष शिरसाट, कुडाळ शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत संदीप महाडेश्वर, युवासेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत मंदार शिरसाट, युवासेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत राजू गवंडे, ओबीसी सेल शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना। श्रीयुत अतुल बंगे, अध्यक्ष संजय गांधी निराधार समिती। आणि सौ मथुरा राऊत, तालुका प्रमुख महिला आघाडी कुडाळ। आणि कुडाळ तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक।